नमस्कार मी सौ शुभदा प्रभाकर मोरे वयवर्षे बहात्तर ईशस्तोल मंडळ दहिसरसाठी शब्दालंकार साहित्य मंडळाने आयोजित केलेल्या गीत गायन स्पर्धेसाठी मी एक गीत गात आहे रामासे रण भरा वे दर्शन मात्रे पावन भावे दर्शन मात्रे पावन भावे श्रीरामासे चरण भरावे सती पिता युगे युगे मे सती आहे श्रीरामाजे शरणधरा रेष्टि बोरे अर्पुनप्रभुला प्रभुला शबरीने जणु भाव पाला पुष्टि बोरे प्रभुला शबरीने मिरुद् भावे देवपणा मिरुद् भावे श्रीरामाजे चरणे श्रीरामाजे चरण वनवा थेच घडले आयोधेस प्रभु पर तुनी एता प्रेम श्रुमी नगर विसावे प्रेम